पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. नुसत्या नावानेच खावा खावासा वाटणारा हा गुलाबजाम बनवायलाही इतका सोपा आहे असं तुम्हाला वाटेल जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाल. अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी 2 ते 3 तासामध्ये अगदी आतपर्यंत मुरणारा हा गुलाबजाम पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. मस्तपैकी आपण आता गुलाबजामची रेसिपी पाहूयात. हे गुलाबजाम प्रीमिक्सचे बनवलेत, पण साधे सुधे नाही हा, चितळेच्या प्रीमिक्सचे बनवलेत. 200-200 ग्रॅमच्या 2 मी पुड्या आणलेल्या. 200-200 म्हणजे 400 ग्रॅमचे हे गुलाबजाम आपण बनवतो. बनवून झाले की अगदी 1 किलोपेक्षा जास्त हे गुलाबजाम बनवून तयार होतात. हे प्रीमिक्स आपल्याला पाण्याचा हात न लावता काढून घ्यायचे. एकदा पाकिट उघडलं की ते पाकिट पूर्णपैकी संपवून घ्यायचं. जर तसंच अर्धवट ठेवलं आणि नंतर करू म्हणालात तर मग ते गुलाबजाम तितकेसे चांगले होत नाही. गुलाबजामचं सगळं प्रीमिक्स काढून घेतलं आहे आणि आता हाताच्या मदतीनं त्यातल्या गाठी आपल्याला या पद्धतीनं पिठाला चोळून चोळून मोडून घ्यायच्यात. फार गाठी नसतात, पण तरीही एकदा हाताने मोडून घेतल्या म्हणजे टेन्शन गेलं. आता निम्म दूध आणि निम्म पाणी असं हे मी दूध घेतले. हे 200 ml इतकं दूध असेल. 200 ते 250 ml पाकिटावर लिहिलेलं असतं तितकंच दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यापेक्षा कमी किंवा जास्त घालायचं नाही. फक्त घालताना थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण अगदी पातळ होता कामा नये. हाताच्या मदतीनं आपल्याला हे दूध आणि पाणी एकत्रपैकी या मिश्रणाला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करत राहायचं. आणि हो, खूप दाटसर अगदी चपातीचं मळतं किंवा भाकरीचं मळतो त्या पद्धतीनं हे न मळता छान थोडं थोडं दूध घालत हलकंसं हे आपल्याला मिश्रण मळून घ्यायचं आहे. जितकं पाकिटावर लिहिलं तितकं सगळं अमाऊंटचं दूध मी यामध्ये टाकून दिलं. आता मस्तपैकी हाताने याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी घट्टसर गोळा तयार करायचा नाही, अशा पद्धतीनं गोळा तयार करायचा. या पद्धतीचं पीठ झालं की ते झाकून ठेवायचं. 10 ते 15 मिनटं पीठ झाकून ठेवायचे. आता आपण बनवूयात पाक. पाकासाठी मी ही साखर घेतली आहे. ही जवळजवळ अर्धा किलो ते पाऊण किलो साखर आहे. त्या पाऊण किलो साखरेमध्ये मी 1 लिटर इतकं पाणी टाकून घेते. बॉटलच्या साहाय्याने मी 1 लिटर इतकं पाणी मोजून घेतलं. पाणी आपल्याला साखरेमध्ये छान ढवळून घ्यायचं आणि गॅसवरती पातेलं ठेवून द्यायचं. आता यामध्ये वेलचीची पूड करून आपल्याला घालायची आहे. तुम्ही अख्खी वेलचीही यामध्ये घालू शकता. आता छान हलवत हलवत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गुलाबजामचा पाक अजिबात घट्ट नसतो. छान एकतारी पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक तयार होतो आहे तोपर्यंत आपण तयार करूयात बाकीच्या गुलाबजामच्या गोळ्या. हो, हा पाक तयार होईपर्यंत वाट बघण्याची वेळ नाही. पाक थंड होऊ नये म्हणून त्यावरती झाकण ठेवून दिलं. आता हे पाहू शकता आपलं पीठही छान मुरलं आहे आणि पाणी कमी झालं. आता या पद्धतीनं पातळसर पीठ असतानाच याचे गोळे तयार करायचेत. घाबरू नका. पीठ असा असेल तर गुलाबजाम खूप लवकर मुरतात आणि बनवायलाही खूप अगदी सोपं जातं. तुपाचा हात घ्यायचा आणि गुलाबजामच्या गोळ्या तयार करायच्या. फार मोठे गुलाबजाम केले तर ते फुगल्यानंतरनं मुरल्यानंतरनं खूप जास्त मोठे होतात. ते गुलाबजाम नाही तर पेढे किंवा त्याहीपेक्षा लाडू दिसू शकतात. त्यामुळं अगदी छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. मस्त तुपाचा हात लावून तयार केले तर अजिबात कुठेच चिटकत नाहीत आणि छान असे गोळे तयार होतात. एक एक करून मी सगळे गुलाबजाम बनवून घेते. एकट्याने एवढे गुलाबजाम करायचे म्हटलं की पाठ एक होती. त्यामुळं कुणाची तरी हेल्प नक्की घ्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. पाहू शकता सगळे गुलाबजामच्या गोळ्या करून रेडी झालेल्या आहेत. आता आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि छान आपलं तेल कडकडीत तापलं आहे की नाही ते पाहण्यासाठी एक छोटीशी गोळी याच्यामध्ये टाकायची. ही गोळी पटकन आपल्या तेलावरती तरंगल्या गेली, तिला छान बुडबुडे सुटले तर समजायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. अजून
तेल थोडंसं तापलेलं नाही आहे. 1-2 मिनटं तेल तापलं की मग आपण गुलाबजाम टाकून घेऊयात. पाहू शकता आता मी तेलामध्ये एक एक करत गुलाबजाम टाकते. एकदम सगळे गुलाबजाम टाकू नका, त्यामुळे त्याचा आकार बदलण्याची शक्यता असते. आणि एकदा गुलाबजाम तेलामध्ये टाकले की मग लगेचच ते हलवायला जायचं नाही. अगदी साईडनं थोडं थोडं त्यांना धक्का द्यायचं आणि तेल त्याच्यावरती टाकत राहायचं आणि मग गुलाबजाम आपलेच वेगळे होतात. आणि मग काय मस्त असे तेलावरती तरंगायला लागतात. ज्या बाजूनी भाजल्या गेलेले नाही आहेत ती बाजू सतत खालच्या बाजूला नेत जायची आणि अशा पद्धतीनं मस्त लालसर चॉकलेटी असे गुलाबजाम तळून घ्यायचे. फार काळे करू नकात किंवा कच्चेही ठेवू नकात. एक वेळ काळे गुलाबजाम केलेत तर चालेल, पण कच्चे ठेवू नकात बरं का. अशा पद्धतीनं छान आपल्याला सगळे गुलाबजाम तेलामध्ये तळून घ्यायचेत. एक 10 ते 12 गुलाबजाम एका वेळेला तळून घेतलेत तरी काहीही हरकत नाही. मस्तपैकी आपल्याला तेलावरती मंद आचेवरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे. गॅस जर खूप मोठा केला तर गुलाबजाम वरनं करपतील आणि आतपर्यंत तळल्या जाणार नाहीत. त्यामुळं मग पाकामध्ये व्यवस्थित मुरणार नाही. त्यामुळं मंद आचेवरतीच सगळे गुलाबजाम तळून घ्या. थोडे थोडे करत सगळे गुलाबजाम मी तळून घेते. तुम्ही मला सांगा, तुम्हाला गुलाबजाम खायला आवडतात का? आणि खाण्यापेक्षा बनवायला कोणाकोणाला आवडतात तेही सांगा. सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. गुलाबजाम आणि पाक थोडे थोडे थंड असतानाच एकत्र करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान पाक तयार झाला आहे आणि या पाकामध्ये आता हे सगळे गुलाबजाम मी टाकून देते. पाकामध्ये गुलाबजाम टाकायचे आणि पाकावरती अजिबात झाकण ठेवायचं नाही, कारण पाकही थोडासा गरम आहे, गुलाबजामही गरम आहे. तुम्ही जर झाकण ठेवलं तर वाफेमुळं पाणी होईल आणि आपले गुलाबजाम अगदी बेचव होतील, त्याच्यावरती रेषा येतील. तुम्ही पाहू शकताय किती छान आपले गुलाबजाम तयार झालेत, कुठेच भेगा पडलेल्या नाही आहेत आणि अगदी मस्त असे आपले गुलाबजाम रसरशीत होतात. 3 ते 4 तासात प्रीमिक्सचे गुलाबजाम मऊ लुसलुशीत आणि मुलायमदार होतात. शिवाय आतपर्यंत पाकामध्ये मुरले जातात. समारंभाच्या वेळी, सणासुदीच्या वेळी नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकताय चमच्याने सहज गुलाबजाम तुटतोय, आतपर्यंत छान मुरला. या दिवाळीला ही अशी गुलाबजामची पार्टी नक्की करा. दिवाळीलाच कशाला, सण समारंभाला, बर्थडे पार्टीला, 31st पार्टीला किंवा अगदी कधीही तुम्ही गुलाबजाम बनवून खाऊ शकता. इतकी सोपी ही पद्धत आहे आणि खूप लवकर तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.